हायटेक इंजिनिअरिंग कुडाळ. GI रोलिंग शटर, गिअर शटर, कोलॅप्सिबल गेट्स, कंपाऊंड गेट्स, स्लेड गेट्स, ग्रिल्स सॉइल शीट प्रूफिंग, GI प्रोफाईल शीट प्रूफिंग आणि AC शीट प्रूफिंग. आमची वैशिष्ट्ये: क्वालिटी मटेरियल, क्वालिटी मेकिंग अँड क्वालिटी फिटिंग. आमच्याकडे अत्याधुनिक यंत्रसामुग्रीच्या सहाय्यानं सर्व प्रकारची औद्योगिक तसेच घरगुती फॅब्रिकेशनची कामं करून मिळतील. संपर्क: धनंजय मुकुंद चोपडेकर, 9158 75 1738. देवगड पंचायत समितीमध्ये असलेले वरिष्ठ सहाय्यक सूर्यकांत मनोहर पाटील हे पत्नी व 2 मुलांसह देवगड येथे राहत होते. त्यांचं मूळ गाव राजापूर रत्नागिरी येथील असून त्यांची पत्नी पडेल प्राथमिक आरोग्य केंद्रात परिचारिका म्हणून सेवेत होती. पाटील हे दिनांक 3 ऑगस्ट 2006 रोजी 15 वर्षांपूर्वी देवगड पंचायत समिती कार्यालयातून किरकोळ रजा टाकून गेले. ते घरी मात्र परतले नाहीत. त्यांच्या घरातील मंडळींनी त्यांचा शोध घेतला, मात्र त्यांचा शोध लागला नाही. यामुळे दिनांक 6 ऑगस्ट 2006 रोजी त्यांची पत्नी उमा सूर्यकांत पाटील यांनी ते बेपत्ता झाल्याची तक्रार देवगड पोलीस स्थानकात दिली होती. ते बेपत्ता झाल्यानंतर बरीच वर्ष निघून गेली. त्यांचा शोध न लागल्यानं ते मिळतील ही आशाच त्यांच्या कुटुंबियांनी सोडून दिली. त्यांची पत्नी ही सेवानिवृत्त झाली. मुले मोठी झाली आणि त्यांच्या मार्गाला लागली. पण अचानक त्यांना फोन जातो, तुमचे पप्पा तुमच्याशी बोलू इच्छितात. हे ऐकून मुलांचा घटनेवर विश्वासच बसत नव्हता. पण नियतीनं घडवून आणलेला सुखद अनुभव मुंबई आणि गोवा स्थित मुलांना आला. त्यांचा मुलगा हॉटेल मॅनेजमेंट केल्यानंतर गोवा येथे नोकरीला असून मुलगी ITI झाली आहे व ती अंधेरी येथे नोकरीला आहे. आई कणकवली येथे राहते. वडिलांची बातमी समजताच मुलांनी थेट निफाड गाठलं. बाबांना पाहताच मुलांच्या आनंदाला पारावार उरला नाही. हा दैवी चमत्कार तर नाही ना, अशी भावनाही त्यांनी बोलून दाखविली. सूर्यकांत पाटील हे बेपत्ता असलेल्या कालावधीत पंढरपूर, तुळजापूर, गाणगापूर, पंजाब आदी ठिकाणी तीर्थस्थळांना राहिल्यानंतर नाशिक पंचवटी येथे निवारा केंद्रात आश्रय घेत होते. ते 3 जूनला नाशिक रोडला रस्त्यानं जात असताना निफाडचे प्राथमिक शिक्षक बाळासाहेब पाखरे यांना ते विमनस्क स्थितीत दिसले. श्री पाटील यांच्याशी चर्चा केल्यानंतर थोडंफार त्यांना सांगता आलं. पाखरे यांनी त्यांचे मित्र विषयतज्ञ विजय खालकर राहणार निफाड यांना सांगितलं. खालकर यांनी याबाबत माहिती घेऊन शोध घेण्याचा प्रयत्न केला. हे करत असताना रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काही मित्रपरिवार तसंच कार्यकर्ते यांना संपर्क साधून पाटील यांच्या कुटुंबाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. परंतु देवगड परिसरात पाटील कुटुंबियांपैकी कोणीही राहत नसल्यानं संपर्क होत नव्हता. खालकर यांनी मित्रांशी संपर्क साधून देवगड पंचायत समिती शिक्षण विभागाशी संपर्क केला. तेथील संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधून पाटील यांच्या कुटुंबियांपर्यंत पोहोचले. या सर्व कुटुंबाची माहिती घेणं व पाटील यांना घरी जाण्यासाठी तयार करणं ही दोन्ही कामं एकाच वेळी खालकर व पाखरे हे दोन्ही शिक्षक करत होते. अखेर 10 जूनला श्री खालकर यांच्या फोनवरून पाटील यांच्या मुलीशी संपर्क साधला. पाखरे व खालकर यांनी त्यांचा फोटो दाखवीत फोनवरून बोलणं तसंच व्हॉट्सॲप कॉलच्या माध्यमातून पाटील यांची ओळख पटवून दिली. ही ओळख पटवण्यासाठी देवगड पंचायत समितीमधील काही कर्मचारी, अधिकारी यांचीही मदत घेण्यात आली. हे सर्व घडल्यानंतर 13 जूनला पाटील यांचं कुटुंबीय त्यांना नेण्यासाठी नाशिककडे निघालं. दरम्यानच्या काळात सूर्यकांत पाटील यांची सर्व व्यवस्था खालकर व पाखरे यांचं कुटुंबीय व मित्रपरिवार पाहत होतं. अखेर पाटील यांचं कुटुंबीय मंगळवारी 14 जून रोजी निफाड येथे पोहोचलं. वडिलांना पाहताच मुलांचा स्वतःच्या डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता. सूर्यकांत पाटील व त्यांचं कुटुंबीय तब्बल 15 वर्ष 10 महिने 11 दिवसांनी भेटलं होतं. त्यांनी पती, पत्नी व वडील, मुले यांच्यात झालेली ताटातूट संपवून पुनर्भेट घडवून आणणाऱ्या पाखरे व खालकर यांचं व त्यांचे कुटुंबीय, मित्रपरिवार यांचे आभार मानून वडिलांना घेऊन घरी रवाना झाले. ब्युरो न्यूज, कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.